आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत निराशुकाय कशासाठी होमिओपॅथी आहे सर्वांसाठी बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड मिरज मिरजेत बारावी परीक्षेत नापास होण्याच्या भीतीने तरुणीने आत्महत्या केली आहे अपयशाला भिऊन असा प्रकार करू नये आयपीएस अधिकारी संदीप सिंग गिल यांनी आवाहन केलं आहे समतानगर तोडकरमळा येथील साक्षी जावळे या अठरा वर्षीय तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली गट आहे मिरज महाविद्यालय येथील विज्ञान विभाग बारावीमध्ये ती शिकत होती तिने बारावी परीक्षा नुकतीच दिली होती या परीक्षेत नापास होण्याच्या भीतीने तिने राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवली मृत्यूपूर्वी तिने चिठ्ठी लिहिली आहे त्यामध्ये जीवशास्त्र प्रॅक्टिकलला अनुपस्थित राहिल्याने नापास होणार त्यामुळे मी आत्महत्या करीत असल्याचं तिने लिहिलं आहे या प्रकरणी मिरज गांधी चौकी पोलिसात आत्महत्या नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत सध्या दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू आहे या परीक्षेत नापास होण्याच्या भीतीने विद्यार्थी व विद्यार्थिनी आत्महत्यांसारखी टोकाची भूमिका घेत आहेत आत्महत्या हा पर्याय नाही विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणी असतील तर त्यांनी आपल्या पालकांशी व शिक्षकांशी चर्चा करून मार्ग काढावा पालकांनी आपल्या मुलांच्यावर लक्ष द्यावे असे आवाहन मिरज उपविभागीय आईपीएस अधिकारी संदीप सिंह गिल यांनी केले आहे कल एक स्टूडेंट जूनियर कॉलेज के स्टूडेंट के सुसाइड का प्रकरण सामने आया है तो मेरा निवेदन है जूनियर कॉलेज और सीनियर कॉलेज के स्टूडेंट्स के लिए कि करियर इम्पॉर्टेंट है स्टडीज़ बहुत इम्पॉर्टेंट है बट अपनी जान से कीमती नहीं सो so, आपको किसी तरह की पढ़ाई में कोई दिक्कत है आप अपने पेरेंट्स के साथ शेयर कीजिए अपने फ्रेंड्स के साथ शेयर कीजिए अपने टीचर्स के साथ शेयर कीजिए लेकिन अपनी जान दे देना अगर एग्ज़ाम अच्छा नहीं हुआ पढ़ाई अच्छी नहीं है तो ऐसा मत कीजिए और पेरेंट्स को भी मेरी तरफ से ये एक संदेश है कि आप अपने बच्चों को हर रोज़ उनके साथ बात कीजिए उनके साथ फ्रेंडली टॉक कीजिए उनको स्टडीज़ में उनके करियर में जहाँ उनके जीवन में उनको किसी तरह का क्या कोई डिप्रेशन है किसी तरह का कोई चिंता है उनके मन में तो शेयर कीजिए ताजो ऐसा कोई भी स्टेप जो है फेटर स्टेप अपनी ज़िंदगी में ना उठाए और अगर किसी की पढ़ाई अच्छी नहीं हो पाई एक साल एग्ज़ाम अच्छा नहीं हुआ है तो अगले साल हो सकता है नेक्स्ट ईयर वो अपीयर हो सकते हैं तो कृपया कंस्ट्रक्टिव सोच रखिए जो डिस्ट्रक्टिव सोच है उससे हटिए और जिंदगी में हंसते खेलते आगे बढ़िए नमस्कार सेवा सदन लाइफलाइन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जागतिक दर्जा सुविधा आता तुम्हारा खिशाला परवड़ी अशा सांगली मिरज रोड मिरज